शिवलीला अमृत अध्याय पहिला। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री सांब सदाशिवाय नमः। ओम नमोजी। शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्ध आनंदवन विलासा, मायाचक्रचाळका अविनाशा, अनंत वेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनोजदहना मनमोहन जो, भक्तवल्लभ तो हेमन गजामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकीय स्वर्धुनी विराजित, जातिसुमन हारवत जी, पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दक्षमख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकीय, विशाळ भाळ कर्पूरगौर, काकोलभक्षक निजभक्तरक्षणा, विश्वासाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहार जो सर्गस्थित्यंत कारण, त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन, स्कंदतात सुहास्यवदन, मायाविपीन दहन जो सच्चिदानंद, निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानुकोटी ते जढळ, सर्वकाळ व्यापक जो, सकल कलिमल दहन कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांडनायक, जगरक्षण, पद्मस्तात मनरंजन, जनन मरणनाश जो, कमलोद्भव, कमलावर, दशशतमुख दशशतकर, दशशतनेत्र सूरभूसूर, अहोरात्र, ध्याती जया, भव भवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचा, जो स्वर्धुनीतिरविहार, विश्वेश्वर काशीरज जो, व्योमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधकमर्दन, कारमहाबलेश्वर आनंदघन, मदगर्वभंजन अजजी जो, अमितगर्भ निगमागमनुत, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयनी महाकाळ कालातीत, स्मरणे कृतांतभय नाशी, दुरित कानन वैश्वानर, जो निजजन चित्तचकोर चंद्र, वेणुपवर महत पापहर, भूषणेश्वर सनातन जो उमाहृदय पंजकीर, जो निजजन हृदयाब्ज भ्रमर, तो सोमनाथ शशशेखर, सौराष्ट्र देशविहारी जो, कैरवलोचन करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम, भयानक भीमाशंकर, तपा पार नाहीय ज्याच्या, नागदमन नागभूषण, नागेंद्रकुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ, नागरक्षण, नागानन जनक जो, वृत्ररी शत्रुजन कवरदायक, बाणवल्लभ, पंचबाणांतक, भवरुग्वैद्य त्रिपुरहारक, वैजनाथ अत्यद्भुत, जो, त्रिनयन त्रिगुणातीत, त्रितापशमन त्रिवेद वेदरहित, त्र्यंबकराज त्रिदोषानलशांत, करुणाकर बलाहक जो, कामसिंधु रविदारक कंठीरव, जगदानंदकन कृपार्णव, हिमन गवासी, हैमवतीधव, हिमकेदार अभिनव जो, पंचमुकुट मायामलहरण, निशिदिन गाती आमनाय गुण, नाहीय जया आदि मध्य अवसान, मल्लिकार्जुन श्रशैलवास, जो शक्रारी जनकांतक प्रियकर, भुजासंतापहरण जोडोनीकर, जेथे तिष्ठत अहोरात्र, रामेश्वर जगद्गुरु, ऐसिया शिवा सर्वोत्तमा, आज अजित ब्रह्मानंधामा, तुझा वर्णावया महिमा, निगमागमा अतर्क्य, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, तव गुणार्णव गाध थोर, तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार, न पावती पार तत्ता, कनकाद्रीसहित मेदिनीचे वजन, करावया ताजवा अणुव कोठून, व्योम सांठवे संपूर्ण, ऐसे सांठवण कोठून अणुव, मेदिनी वसनाचे जळाणी सिकता, कोणत्या मार्पे मोजू आता, प्रकाशावया आदित्या, दीप सरता केव्य होय, धरित्रीचे करुणी पत्र, कुधर कज्जल जलधी मशी पात्र, सुरद्रुम लेखणी विचित्र, करुणी लिहित कंजकन्या, तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केव्य करू ग्रंथ, जरी तू मनी धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय, द्वितीयेचा, किशोर इंदू, त्यासी जीर्णदशी वाहती दीनबंधू, तेसे तुझे, गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती, सत्यवती हृदयरत्न मराळ, वेदित गेला तव गुणनिराळ, अंत नकळेची समूळ, तोही तटस्थ राहिला, तेथे मी मंदमती किंकर, केव्य क्रमोळ शक्य महिमांबर, पर आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्णविम्मीन झालो, ऐसे शब्द ऐकता साचार, तोषला दाक्षायणीवर, म्हणे, शिवलीलामृत ग्रंथ परिका, आरंभी रस भरीन मी, जैसा घरुनी शिशूचा हात, अक्षर्या लिहवी पंडित, तेसे तव मुख्य मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलविन म, श्रोत्य व्हावे सावध चित्त, स्कंदपुराण्य बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तरखंड जय, नैमिषारण्य शौनकादिक सुमती, सुताप्रती प्रश्न करीती, तुळ चिदाकाशींचा रोहिणीपती, कारी तृप्ती श्रवणचक्रा, तुवा बहुत पुराण्य सुरस, श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास, दशावतार वर्णिले, भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वार्य प्राशन करू, यावरी वेदव्यास शिष्यसूत, म्हणे ऐका आता देवनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवण्य पातकपर्वत जळती, आयुरारोग्य ऐश्वर्य पार, संतती संपत्ती ज्ञानविचार, श्रवणमात्रेय देणार, श्रीशंकर निजांगे, सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवण्य कलिमल नाती,
सकल यज्ञा माझी जपयज्ञ थोर. म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिवशृक्षर. बीजसहित जपवा, दुजा मंत्र शिवपंचाक्षर. दोहींचे फळ एकची साचार, उतरती संसारार्णवपार. ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पाताक इतुक्यांसही संहारक. शिवतारक मंत्र जो, तुष्टी पुष्टी धृती कारण. मुनिनिर्जरांसी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण. अगाध महिमा नवर्वे, नवग्रहात वासरमणी थोर. तैसा मंत्रात शिवपंचाक्षर, कमलोद्भव कमलावर. अहोरात्र हाची जपती. शास्त्राम माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रांत, मंत्रराज तैसा हा. शास्त्राम माझी पाशुपात, देवाम माझी केलासनाथ. कनकादे जैसा पर्वतांत, मंत्र पंचाक्षरी तेवीन हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म ह्यांची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार, ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्माप्राप्ताची खाणी. कैवल्य मार्गीचा प्रकाशतरणी, अविद्याकाननदाहक ब्रह्माग्नी. नकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी, हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता. कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण. शंकर येऊनी पुढे उभं, अखंड जपती जे हा मंत्र. त्यांसी निजांगे रक्षित नेत, आपुल्या अंगाची. सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपकांग लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखें करुनी. घेईन जे आधी विधीने, गुरु करावा मुख्य वर्ण. भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण. या चिन्हे करून मंडित जो, मितभाषणी शांत दात. अंगी अमानित्व अदंबित्व, अहिंसक अतिविरिक्त. तोची गुरु करावा, वर्णाना ब्राह्मणो. गुरु ही वेदवचने निर्धारू, हा त्यापासून मंत्रोच्चारू. करुनी घ्यावा प्रीतीने, जरी आपणासी ठाऊका मंत्र. तरी गुरुमुख्य घ्यावा निर्धार, ओगाची जपे तो अविचार. तरी निष्फळ जनिजे, कामक्रोधमदयुक्त. जे का प्राणी गुरु विरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत. परी त्यांचे मुख न पहाव्य, वेदशास्त्र शोधून. जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांशीय चर्चा पूर्ण. तरी गुरुविन तरेना एक, म्हणती स्वप्नी आम्हाते. मंत्र सांगितला भगवंत्य, आदर्य सांगे लोकांते. परी तो गुरुवन तरेना, प्रत्यक्ष येऊनिया देव सांगितला जरी गुह्य भाव. तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिघता. मौजीबंधनाविन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित. वराविन वऱ्हाडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून सांप्रदायुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलताईक, परी पूर्वसंप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधासी संयम, वर्णव्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण, उत्तम क्षेत्री कराव्य. पूर्ण काशी कुरुक्षेत्र निमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुनी. शिवविष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळीय जपावा. सप्रेम तरी याची विषय पुरातन उत्तम. कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणीय निजध्यास, आदर्य धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निजध्यास, धरिता साक्षात्कार होय सरास. ब्रह्मगुण मार्गगुण तामास, पावन सर्व होती. तरी मथुरानाम नगर, यादवंशी परमपवित्र. दाशारनामय राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार, कर जोडोनी नमिती. वारंवार त्यांच्या मुगुटरत्नाकिरण्य साचार. प्रपद्य ज्याचे उजळल्य, मुगुट घर्षणें करुनी. किरण्य पडल्य, दिसती चरण्य. जेणे सत्तावसन पसरुनी, पालानिली कुंभिनी. हे उभारिला यशोध्वज, जेव्य शरदकाळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्धद्वितीयेचा हिमांश, तेव्य ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस, स्पर्श न करी कालत्रय. सबदुद्धी धर्मपत्नीस्य, रथ स्वरूपाशीय तुळीजे रमानाथ. दानशस्त्रिय समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटिलेय. भ्रुभुजांवरी जामदग्न्य, समरांगणी जेव्य प्रयाग. ठाण न चळे रणींहून, कुठार घाय. गुरु जैसा चतुर्दश विद्या 64 कळा. आकळी जेव्य करतळींचा अनवळा. जेणे दानमेघे निवटिला, दारिद्र्य दुरोळा. याचकांचा बोलणे अति मधुर. मेघगजय जेव्य गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेमासिंधू देखोनी अद्भुत. जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबारींचा ध्रुव सत्य. वाच तेव्य न चळेची, त्याची कंठा रूपवती सती. काशी राजकुमारी नाम कलावती.
जिचे स्वरूपवर्णी सरस्वती विश्ववदनें करुणिया, जे लावण्यसागरींची लेहरी खंजनाक्षी बिंबाधरी, मृदुभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या, शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा जिची तन्वाणी, दशन झळकती जेव्य ही रेखाणी, बोलता सदनी प्रकाश पड्य, सकल कला निपुण, यालागी कलावती नाम पूर्ण, जय सौंदर्य वैरागरींचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे, अंगीचा सुवास न माये सदनांत, जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ, नेत्र मिलीन रुंजी घालीत, धनी पाहता न पुरेची, नूतन आणली परळून, मनसीचे आकर्षिले रायाचे मन, बोलाव पाठविले प्रीती करून, परी ते न येची प्रार्थिता, स्वरूप शृंगार जाळ्या पसरून, आकर्षिला नुपमान समीन, यालागे दशार राजा उठवून, आपणची गेला तिजपाश्य, म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनुवृक्षासी आलिंग्य, उत्तम पुत्रफळ प्रसवसी जग्य, अत्यानंदे सर्वान देखता, तनु ते शृंगार सरोवर मराळ्य, बोले सुहास्यवदना वेल्हाळी, म्हणे म्या उपासीला शशीमौळी, सर्वकाळ व्रतस्थ असे, जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात, अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध शक्त न भोगावी, स्त्री पुरुषय हर्षयुक्त असाव्य, तरुण रूपवंत, अष्टभोगेंकरुणी युक्त, चिंताग्रस्त नसाव्य, पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षड्रसन्न भक्षून, मग ललना भोगावी प्रीती करून राजलक्षण, सत्य हे राव काममध्ये मत्त प्रचंड, रतिभर्य पसरोनी, दोरदंड अलिंगन देता बळ्या प्रचंड, शरीर त्याचे पोळले, लोहार्गला तापत अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत, नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांगा, शृंगर सदना विलासिनी, मम हृदयानंदवर्धिनी, सकळ संशय टाकुनी, मुळीन हुनी, गोष्टी सांग, म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस, क्रोध्य भरोनेद्य मानस, माझा गुरु स्वामी दुर्वास, अनसुयात्मज महाराज, त्या गुरुने परम पवित्र, मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र, तो जपता अहोरात्र, परमपावन पुनीत मी, ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पापसे युक्त, अगम्यागमन केलेय, विचाररहित, अभक्ष तितुक्या भक्षिलेय, मज श्रीगुरुदयें करून, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान, तुझ जप तप शिवार्चन, घडले नाहीय सर्वथा, घडले नाहीय गुरुसेवन, पुढे राजंतीय नरक दारुण, ऐकता राव अनुतापें करून, सद्गदित जाहला, म्हणे कलावती गुणगंभीरे, तू शिवमंत्र मज देई, आदर्य, ज्याचेनी जपे सर्वत्र, महत्पाप्य भस्म होती, ती म्हणे हे भ्रुभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार, मी वल्लभा तुअ प्राणेश्वर, गुरु निर्धार तुअ माझा, तरी यादवकुळीय गुरु वसिष्ठ, गर्गमुनी महाजाज श्रेष्ठ, जो ज्ञानियम माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची, जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी, त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईंजे, मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमीय पातला तत्काळ, साष्टांग नमुनी करकमळ, जोडूनी उभा ठाकला, अष्टभाव्य दाटुनी, हृदय, म्हणे शिवदीक्षा मज देई, म्हणूनी पुढती लागे, पाय, मिती नाही भावार्था, यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनी तीरा, येऊनी, पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे, उभयतांनी करुनी स्नान, यथासांग केले शिवपूजन, यावरी दिव्य रत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी, दिव्याभरण्य, दिव्य वस्त्र्य, गुरु पूजिला नृपे आदर्य, गुरु दक्षिणेसी, भांडारे, दाशाराय समर्पिली, तनुमंदनेंसी उदार, गर्गचरण्या लागे नृपवर, असोनी गुरुसी वंचिती जे पामा, ते दारुण निरय भोगिती, श्रीगुरुचे घरिया आपदा, आपण भोगी सर्व संपदा, कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा, न भजे जो, एक म्हणती तनुमंधन, नाशिवंत गुरुसी काय, अर्पून, परम चंडाळ त्याचे षटज्ञान, कदा वदन न पाहाव्य, धीक विद्या धीक ज्ञान, धीक वैराग्य साधन, चतुर्वेद, शास्त्रे आला पढून, धीक पठण तयाचे, जैसा खरपृष्ठैवरी, चंदन, षड्रस्य दरवी व्यर्थ फिरून, जेव्य मापे तंदूळ, मोजून, इकडून तिकडे टाकीती, घाणा इक्षुरस गाळी, इतर सेविती रसनवाळी, किय पात्रांत शर्करा सांठविली, परी गोडी न कळे तया, असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे, तो दाशारन रूपाळ, षोडशोपचार्य निर्मळ, पूजन केले गुरुचे, उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदय धरून, मस्तकीय हस्त ठेवून, शिवषडक्षर मंत्र सांगे, हृदय आकाशभुवनी, ओगवला निजबोधतरणी, अज्ञानतम तेच क्षणी, निरसुनी नवल, जाहल्य, अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून, कोट्यवधी काक निघून, पळते झाले तेधवा, किती एकांचे, पक्ष जळाले, चरफडीतची बाहेर आले, अवघेची भस्म होऊनी, गेले, संख्या नाही तयांते, जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन, तेसे काक गेले जळोन.
देखोनी राव नवल करी गोरुसी नमुनी पुसे नृप काक कैंचे निघाले आमू माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळ गोरू म्हणे ऐक साक्षेप्य अनंत जन्मींची महापापे बाहेर निघाली काकारूप्य शिवमंत्र प्रतापे भस्म झाली निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार धन्य पंचाक्षरी मंत्र तुअ धन्य गुरु पंचाक्षरी पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया 25 तत्वांचा मेळ त्यांत सांपडलो बहुत काळ क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ दुसदुसी आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिणी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या ऐसा हा अवघा मायामेळ तुवा निरसला तात्काळ धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तुअ सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या सुवर्णस्ते अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसिय नाना महत्पाप्य गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रासादभेद लिंगभेद पाह्य पंक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखंडमती मिथ्यावादक वेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी कृत्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमाउच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या दुर्बलघातुक कर्ममार्ग दिनहत्यारी पाहती पैशून्य तृंदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्या विक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाह्य भ्रूणहत्या महापाप्य ही महापाप्य सांगितलीय क्षुद्रपाप्य नाह्य गणिलीय इतुक्य काकरूपे निघालीय भस्म झालीय प्रत्यक्ष कान्ही गाठी पुणे होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरुप्रतापे तरलोनी सीम काय महिमा बोलू आता गुरुस्तवन करुनी अपार ग्रामासी आला दाशारन रूपवर सवय कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले वैधव्य आणि रोग मृत्या नाहींच कोठ्या देशांत अलिंगिता कलावतीसी नृपनाथ शशीसी शीतल वाटे शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी दाशाररायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठण प्रीती करुनी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे सुफळ त्यांचा संसार त्यांची निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्यतेची नर शिवमहिमा वर्णिती जे पुढे कथा सुरसार अमृताहुनी रसिक फार एकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधरमुख निमित्त करुनी तोची बोलवीत विचारोनी पहाव्या मनी निर्धार्य श्रीधरवरद पांडुरंग तेने शिरी धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड प्रथमोध्याय गोढा इति श्री प्रथमोध्याय समाप्त श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।